आज मी उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकून तोंडाची चव वाढवणाऱ्या अशा 2 भन्नाट रेसिपी बनवणार आहे. घरामध्ये एखादी भाजी असली ना तरी तोंडी लावायला काहीतरी झणझणीत लागतं. तर अशाच प्रकारचे 2 पदार्थ आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. एका भांड्यामध्ये मी इथे 1 ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. छान असं उकळलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे देठासकट मिरच्या आहेत. या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. पाण्यामध्ये मिरच्या घालताना ना मिरच्यांचे देठ अजिबात काढायचे नाहीत, अशाच घालायच्या. नाहीतर मिरच्यांमध्ये ना पाणी जाऊ शकतं. आणि मिरच्या घेताना ना कमी तिखटच मिरच्या घ्यायच्या आहेत, जास्त तिखट मिरच्या वापरायच्या नाहीत. ह्या मिरच्या ना आहेत त्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर वर मी इथे झाकण ठेवते आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं छान अशी वाफ काढून घेणार आहे. तर इथे छान अशी वाफ आलेली आहे मिरच्यांना आणि रंगसुद्धा चेंज झालेला आहे मिरच्यांचा. आता या सगळ्या मला पाण्यातून बाहेर काढून घ्यायच्या आहेत मिरच्या आणि मी हे एका जाळीवर काढणार. म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना ते निघून जायला मदत होणार. इथे सगळ्या मिरच्या ह्या काढून घेतेय आणि ह्या आपल्याला एकदम थंडगार अशा करून घ्यायच्या आहेत. उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकल्या ना की मिरच्यांचा जो तिखटपणा असतो ना तो कमी होतो आणि आपण खाल्ल्यानंतर पोटात जळजळसुद्धा होत नाही. इथे मिरच्या थोड्याशा उकळून घेतल्यामुळे मऊ पण झालेल्या आहेत. आता ह्या चिरून घेतेय मी. आपल्याला छोटे हवे असले छोटे तुकडे करू शकता किंवा मोठे हवे असले तर मोठे तुकडे पण कापू शकतो आपण. आपल्याला ज्या हव्या त्या आकारामध्ये इथे मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून झालेले आहेत. आता इथे एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल जास्त वापरायचं नाही, चमचाभरच तेल घालायचं आहे. त्याच्यानंतर तेल छान तापलं की आतमध्ये जिरं घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर लसूण घातलेली आहे. लसूण ही चेचून टाकली आहे. तेलावर जिरं आणि लसूण 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. लसूणचा जो रंग आहे तो चेंज करायची गरज नाही आहे. आता वर इथे मी मिरच्या ज्या चिरलेल्या आहेत त्या सगळ्या घालून घेते आणि सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तेलावर परतल्यामुळे मिरचीला छान असा खमंगपणा येतो आणि चवीला पण छान लागते. वर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं. इथे मी 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, हे घालून घेते आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित असं मिश्रण. तर इथे हा शेंगदाण्याचा ठेचा असा बनवून तयार झालेला आहे. हा आमच्याकडे सासूबाई माझ्या बनवतात वरच्यावर. तर मस्तपैकी झणझणीत असा हा लागतो. आता हा मिरचीचा ठेचा जो आहे तो मी एका वाटीमध्ये काढून घेते. त्याच्यावर थोडंसं असं लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळल्यामुळे चव अजून छान येते ह्याला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा. हा ठेचा जो आहे तो चपाती भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तोंडी लावायला पण आपण वापरू शकतो. फ्रीजमध्ये हा चांगला 3-4 दिवस टिकतो व्यवस्थित असा. तर इथे मस्त झणझणीत असा उकडलेल्या मिरचीचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे एका भांड्यामध्ये थोडासा ठेचा बाजूला काढून घेते. हा 1 वेळासाठी लागणार ना एवढा ठेचा आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडासा बारीक चिरलेला कांदा घालते. कातलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे ते घालते. थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे. अगोदर आपण ठेच्यामध्ये थोडा घातलेला, आता जास्त नाही थोडासा वापरलेला आहे पुन्हा एकदा लिंबाचा रस. त्याच्यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. हे कांदा आणि खोबऱ्याला जेवढं मीठ लागेल ना तेवढंच घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी चिरलेली कोथिंबीर आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हिरव्या मिरचीची कोशिंबीर मस्त अशी चमचमीत लागते आणि एकदा बनवलात ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा अशीच बनवा. तर इथे आपले दोन्ही पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.